विशालगडचं अतिक्रमणशी आमच्या गजापुरातले काहीही संबंध नसताना आमच्या आजोबांचं इथं आयुष्य गेलं, आमच्या वडिलांचं आयुष्य गेलं, त्याच्यानंतर आमचं इथं आयुष्य पूर्ण जात आलं. घरातले मुलं पिलं सगळी घेऊन आम्ही रानात पडलेला जीव वाचवायसाठी. दगड फेक झाली, बॉम्ब हे केलाय. घरात मी मुलं पिलं सगळी घेऊन आम्ही रानात पडलेला जीव वाचवायसाठी. मारा तलवारा बिलवार मारायला उठली. हापीची लोक आमच्या इथं पाठवत होते, तेसनी पण मारायला उठली. सगळे इकडं जीवच घेऊन सगळे घरदारच उडून बाहेर गेलीत जीव वाचवायसाठी. असं हे प्रकरण घडलंय, कसं मारामारी कशी केलेली आहे. हे आमची जशी केलंय नी तसं आम्हाला भरपाई करून द्यावी तुम्ही. आम्ही एवढी आम्ही तुमच्याशी विनंती करतो. आमची आमच्या आजोबांचं इथं आयुष्य गेलं, आमच्या वडिलांचं आयुष्य गेलं, त्याच्यानंतर आमचं इथं आयुष्य पूर्ण जात आलं. इथं विशालगडचं अतिक्रमणशी आमच्या गजापुरातले काहीही संबंध नसताना आमची मशीद, आमची घरं आमच्या स्वतःच्या मालकीच्या जागात आहे. त्याच्यावर कुठल्याही कोर्टाचा किंवा काही अजून प्रश्न झालेला नाही, त्याच्यावर काही विषय सुद्धा नाही. आमच्या स्वतःच्या मालकीत जागा आमची घरं असताना मुद्दाम जातीय तेढ बघून मुद्दाम ही नासधूस केलेली आहे. आणि जी नासधूस केलेली आहे आमच्या गावातल्या मेंबरनं ते सगळ्यांचे नावं सांगून, हे इमामचं घर आहे, हे ह्याचं घर आहे, ते तमुकचं घर, नावं सांगून आम्ही कंप्लेंट सुद्धा केलेली असताना पोलिसांनी त्यांना अजून अटक सुद्धा केलेली नाही. आणि ह्याच्यात नारायण वेल्लाल हे त्यांच्या घरातले काही मीटर असेल, घरावर गडावर झालं असेल किंवा काय, त्यांनी मुद्दामून जाणून बुजून याला ना हक आम्हाला गाववाल्यांना त्रास द्यायचा त्यांनी काढलेलं आहे. प्रत्येक संघटनेला आणायचं, तिथं पोसायचं, त्यांच्या डोक्यात काहीतरी त्यांचं माइंड फ्रेश करायचं. ही इथली लांडेबा आहेत, ही इथली मुस्लिम आहेत, आणि ही अशी कामं नारायण वेल्लालची चालू आहे. आणि प्रत्येक एक वर्षापासून ह्यो आम्हाला त्रास देत आहे. आणि काल जे मॉब जो आला त्यांनी कमीत कमी 1000 ते 1500 लोकांचा मॉप आला. आणि 1500 लोकांनी एकाही घरात खायला रेशन सुद्धा ठेवलेलं नाही, इतकी घरांची नासधूस केली. गाड्या फोडल्यात, परत तुमच्या आमच्या मशिदीची नासधूस केली, गाड्या सगळ्या चक्राचूर केल्यात. आणि पूर्ण घर संभाजीराजे इथं आलेत, बंटी साहेब आलेत, सत्यजित आबा इथं आमदार आलेत, त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. शाहू महाराज इथे आलेले आहेत, ते सांगा संभाजी संभाजीराजे ज्यावेळी इथं आलेत आम्ही राजांना बोललो तुम्ही हे राजे थांबवायला लागतंय. राजे बोलले ते शिवसैनिकांचा शिवभक्तांचा आक्रोश आहे, मी समर्थ करू शकत नाही. राजांना हे शोभलं नाही, राजांना असं नाही बोललं पाहिजे होतं, कारण आम्ही विशालगडची अतिक्रमणशी आमचा काडीचाही संबंध नसताना फक्त जातीय तेढ बघून मुस्लिमांची घरं तोडायची म्हणून त्यांनी ही तोडलेली आहे. जर त्यांना तोडायची असते अख्ख्या गावात प्रत्येक वाडीत कुठल्याही वाडीत नासधूस न करता आमच्या फक्त मुस्लिम समाजाचं इथं त्यांनी नुकसान करून गेलेलं आहेत. ही लोक येणार ना ते आम्हाला माहीत होतं ना, मी एकटी घरी ना म्हणून मी माझ्या बहिणीच्या इथं गेलो. बहिणीच्या इथनं तिथून मागणं आम्हाला विशालगडचं समजलं ना, तसं मागणं मी बहिणीला बोललो, माझ्या बोललो आमच्या मामाच्या घरी जाऊ चल, तिथं माणसं भरपूर आहेत. मग तिथं मामाच्या घरी गेलो. मामाच्या घरी गेल्यानंतर मशिदीवर दगडफेक जास्त व्हायला लागली, त्यांच्या दारावर दार तोडला. आता बोललेली काय करायची, आमच्याकडे 3 मुलं होती 2-2 वर्षाची, काय करायचं म्हणून आम्ही रानात पळून गेलेली. पाऊस तर किती लाग, आम्ही पळून गेलेली रानात पळून गेलेली. मागणं तिथं रेंज आली रानात, आमच्या भाचीचा फोन आला, ती बोलली काय कुठं आहेस तुम्ही, तर बोललेली आम्ही तिकडं विहिरीकडं आहे आमच्या, तिकडं रानात कशाला तुम्ही गेलात, आमच्या घरी आहे, आमच्या इकडं काय सुद्धा नाही अशी बोलली. आणि आमच्या घरी आलो येऊन बघतो ते आमच्या इकडे हे अशी सगळी नुकसान केला, कबाट फोडून आमच्या घराचं नुकसान, दरवाजा फोडून सगळं हे लादीचा मोठा खांबा टाकला आणि सिमेंटाचा लाद्या फुटल्यात, कबाट फोडला, पर्स नेला, एटीएम नेला, हे सगळं दागिने नेला, हे फ्रीज तोडला, ही सगळी आमची नुकसानी झाली. आणि ती आम्हाला नुकसानी भरून देव, आम्हाला सिक्युरिटी पाहिजे. विशाळगड धोक्याच्या घंट्यामध्ये जी घटना घडली ती अत्यंत दुर्दैवी आहे. ज्या लोकांचा आणि अतिक्रमचा काही संबंध होता त्या ठिकाणी जमावानं चालकून येणं आणि पोलीस प्रशासनाला ही सगळी पहिली माहिती दिली असताना किती आंदोलन साधारणपणे येतील याचा गुप्तचर विभागाला याची माहिती असते, या सगळ्या गोष्टी माहिती असून महाराष्ट्र सरकारनं या गृह मंत्रालयानं किंवा आपलं पोलीस प्रशासन यांनी गांभीर्याने घेतलं नाही, किंबहुना मला वाटतं त्या ठिकाणी त्यांनी मुद्दा म्हणून इथं पोलिसांची कमी करून त्या ठिकाणी पाठवलेली आहे. त्या झाल्याच्या नंतर
संपूर्ण विशाळगडावरची आई बंदी होती, 50 माणसं वरती गेलीत कशी हा मुळात प्रश्न येतोय. इथं आम्ही त्या लोकांची चर्चा केली, लोकांनी स्पष्टपणे सांगितले की गडावरती जायला एकच मार्ग आहे. याचा अर्थ त्या पोलिसांच्या त्या बंदोबस्तातून ती 50 माणसं वरती गेलीच कशी, तोडफोड केलीच कशी, आणि त्याच्या पलीकडं खाली ह्या मुसलवाडीमध्ये जिथं काही संबंध नाही किंवा ठिकाणी हा विषय वेगळा आहे, ही सगळं घरं खाजगीमधले आहेत, या ठिकाणी ते इथं नासधूस करणे, इथं तोडफोड करणे, ही अशा प्रकारची गोष्ट आपल्या ह्या शेवाडीमध्ये पहिल्यांदाच घडते. त्यामुळे ठिकाणी ह्या घटनेचा निषेध करतो. स्थानिक आमदारांनी पोलिसांवर दबाव टाकला असा आरोप केला जातोय, काय तथ्य? आता ह्या भागात ह्या विषयावरती गेल्या 2 वर्ष बैठका सुरू आहेत, तर पहिल्यापासूनच सरकारची भूमिका आम्हाला संशयास्पद वाटते. त्यांनी पूर्णपणे लोकांना विश्वासात घेतलं नाही की बाब न्यायप्रवेश आहे की नाही, किंवा ह्या ठिकाणी ही कारवाई का थांबलेली आहे. वास्तविक हे अतिक्रम काढायला कोणाचाच विरोध नव्हता, सगळ्या लोकांची संमती होती, गडावरच्या लोकांची संमती त्याला होती. पण त्याच्या पुढे जाऊन नेमकं सरकारच्या मनात काय होतं, आता आज त्या ठिकाणी अतिक्रम काढायचं काम सुरू आहे. आज तिथला आज फौजपट्टा बघितला तर आज तिथे जवळपास 400 पोलीस आहेत आणि 700 इथे कर्मचारी आहेत. मग अशा प्रकारचा फौजपाटा जर त्या काळात दिला असता तर कदाचित ह्या घटना घडल्या नसत्या, या सगळ्या लोकांचं नुकसान झालं नसतं. माझं एक स्पष्ट असा आरोप आहे सरकारवरती की यांना अतिक्रम यांना काढण्यापेक्षा यांना या ठिकाणी हिंसाचार घडवणे आणि त्याच्या माध्यमातून कुठेतरी दंगल या ठिकाणी घडावी अशा प्रकारची मनीषा सरकारची असल्याच्यामुळंच त्यांनी मुद्दा दीर्घाय केली. आणि आज या ठिकाणी आज त्याच्या बघितलं आपल्या ह्या गरिबांचं त्या काही संबंध नाही, ह्या लोकांचं इथं पुढे मोठं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी या सगळ्या लोकांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभं राहू. त्यांचं जे नुकसान झालं आहे त्या सगळ्या नुकसानचे पंचनामे करण्याचे आदेश आम्ही दिलेले आहेत. आणि ज्याचं घराचं नुकसान, गाड्यांचं नुकसान झालेलं आहे, त्या सगळ्यांना तात्काळ ठिकाणी त्यांची बैठक आहे कलेक्टर ऑफिसला. ह्या सगळ्या लोकांना सानुग्रह अनुदान सरकारनं तात्काळ द्यावं आणि तसे या ठिकाणी सगळ्यांना अगदी कमीत कमी वेळेत यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्यावी याचा मी प्रयत्न. उद्धव ठाकरे साहेबांना याबद्दल काय आपण सांगितलं आहे का, किंवा त्यांच्याकडे काय मागणी करणार आहे? आता मुळामध्ये अशा कुठल्याही घटनेला ज्यामध्ये गरिबांचा अन्याय होतो त्या त्यावेळी आमचा पक्ष, आमचे नेते त्यांच्या पाठीशी उभे 100% करतात. त्यांच्या वतीने या ठिकाणी मी आलेलो आहे आणि मला वाटतं 2 दिवसामध्ये आम्ही आमच्या पक्षाचं सविस्तर निवेदन त्या ठिकाणी कलेक्टरांना देणार आहोत. त्यामुळं आम्ही सगळी या लोकांच्या पाठीशी ठामपणे उभं राहू आणि ज्या लोकांचा याचा नाहक ज्यांना त्रास झाला आहे, ज्यांचा अतिक्रमाशी काही संबंध नाही, त्या लोकांच्या पाठीशी आम्ही ठामपणे 100% उभं राहू. राज्यभरात अशा दंगली काय घडत आहेत? आता ही विधानसभेच्या तोंडावरती अशा प्रकारच्या ह्या घटना घडणे कुठेतरी हे सरकारचं षडयंत्र असं मला वाटते वाटतंय. आणि या निमित्तानं आपला कोल्हापूर जिल्हा किंवा या ठिकाणी वगैरे संबंध या ठिकाणी आपला अखंड महाराष्ट्र, फुलेशाह आंबेडकरांचा महाराष्ट्र, ज्या महाराष्ट्राला जे रक्तात सलोक आहे, हा सलोक बिघडवण्याचं काम हे सरकार करत आहे. मला पूर्णपणे खात्री आहे की आता एवढी मोठी तर घटना घडूनसुद्धा सगळ्या लोकांचं इथं मी कौतुक करतो की त्यांनी कुणी या ठिकाणी घटनेच्या नंतर कुणी कायदा हातामध्ये घेतला नाही, सगळ्यांनी शांतता प्रस्थापित करावी यासाठी प्रयत्न केले. त्यामुळं सरकारने किती प्रयत्न केले तर या ठिकाणी असणारा सलोका हे अजिबात तोडू शकणार नाही. शेवटचा प्रश्न, तुम्ही या मतदारसंघाचे माजी आमदार आहात, केलेला आहे लोकांनी की त्यांचा या दंगलीमध्ये सहभाग कुठेतरी आहे, मात्र गुन्हा पोलीस दाखल करून घेत नाही. निश्चितपणाने या ठिकाणी मी ह्या लोकांच्या संपर्कात सकाळपासून, तर रविवार सकाळपासून स्वतःचे माझे फोन चालू होते, हे मला फोन करायचे आणि त्या माध्यमातून हे सातत्याने इथं काय चाललेलं आहे ह्याचं मी अपडेट ठेवत होतो. आता यांच्या ज्या ज्या तक्रारी असतील, यांनी ज्यांची जी नावं घेतली असतील, त्यातून काही लोकांना अटक झालेली आहे, काही नाही अटक झालेली नाही, आता आमची थोड्याच वेळेत बैठक आमची होणार आहे कलेक्टर साहेबांसोबत. तिथं आम्ही सविस्तर चर्चा करून ह्या लोकांच्या ज्या शंका आहेत, ह्या लोकांचे जे आरोप आहेत, त्या सगळ्या आरोपाला या ठिकाणी कुठेतरी बळ मिळावं यासाठी आम्ही 100% प्रयत्न करू.